आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोव्याच्या सीमेवर राहणारे आणि कामानिमित्त गोव्यातून ये-जा करणारे लोक गोव्यातील पेट्रोल पंपांवर धाव घेतात। राज्यातील करामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दरापेक्षा गोव्यातील दर कमी आहेत, त्यामुळे गोव्यातील पेट्रोल पंपांना पसंती दिली जाते। राज्याच्या करामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दर गोव्यापेक्षा अधिक आहेत। इंधन दर वाढल्याने वाहनधारक गोव्याकडे वळतात। गोव्याच्या तुलनेत सिंधुदुर्गात पेट्रोल 8 रुपये 28 पैसे तर डिझेल 3 रुपये 7 पैसे महाग आहे। सिंधुदुर्गात पेट्रोल 109 रुपये 53 पैसे तर डिझेल 96 रुपये 6 पैसे प्रति लिटर आहे। गोव्यात पेट्रोल 101 रुपये 25 पैसे आणि डिझेल 92 रुपये 99 पैसे दराने मिळत आहे। या मोठ्या फरकामुळे सीमा भागातील मालवाहतूकदार, खासगी वाहनधारक गोव्यात जाऊन पेट्रोल डिझेल भरताना दिसतात।